ऐसा वाढलेला डोक्यात बसलेला खांद्यावर उतरण्यासलेला त्याच्याच कागद घेऊन पोलिसांनी त्याला वाढले पण त्या जॉबच्या रक्षण करण्यात राजाच्या त्याला काहीतरी सांगायचं त्यांनी सांगितलं पोलिसांना की वाढलेला आवाज त्याला फुलं येईल आणि तो फुला त्यांनी एक निवेदन दिलं रक्षण जॉब त्या निवेदनात काय लिहिले होते त्या निवेदनात लिहिलं असं होतं की आमच्याकडे दुष्काळ हा निर्णय करतो आणि त्या दुष्काळामध्ये लोकांना जगायला सरकार खरी भागाचं काम केलं त्यामुळे मला खरी भागाची शिक्षा देणं बंद करा आणि पडण्याचं पाणी पावसाचं ते साठा देण्यासाठी थेंब साठा देण्यासाठी तलाव बांधायला पैसे द्या त्या तलावावर पाणी साठे पाणी साठल्यावर विहिरीची पाण्याची पातळी वाढेल आणि संसाराला त्याची मदतची ही पहिली मागणी होईल. दुसरी मागणी जी त्यांच्यावरची की शेतीच्या धंद्याला ग्रो करता पाहिजे आणि तो ग्रो धंदा करण्याशिवाय आमचा शेतकरी जगू शकणार नाही आणि जो धंदा करण्याच्यासाठी दुधाशिवाय धंदा नाही. आज मी जे माहिती घेतो समज महाराष्ट्राची सांगण्याच्या विचार सुद्धा अनेक दुधाचा धंदा वाढतोय आणि चांगली होते तर त्यावेळेला त्या पंचम जॉबला मागणीमध्ये हे सांगितलं की दुधाचा धंदा हा शेतकऱ्याला संसार करायला घराला मदतगार ठरणार आहे आणि त्यासाठी चांगलं वाण हा या ठिकाणी असला पाहिजे त्यासाठी विद्यार्थ्यांचं वळून पाठवा नवीन जात या ठिकाणी तयार करा की जे अधिक दुधाची असेल ही मागणी त्या ठिकाणी दिसू शकेल आणि ही मागणी करणारा तो त्याच्यावर शेतकरी पण होता म्हणजे त्याचं नाव महात्मा ज्योतिबापुरे ज्योतिबापुरे ह्या दृष्टीवृत्ती आणि दृष्टीवृत्तीवरून त्यांनी त्या सगळ्या प्रयत्नाचा विचार करून त्याला उपयुक्त केले अशा मागण्या त्या ठिकाणी आज राज्य म्हणजे आता लोकशाहीचं राज्य लोकांचं राज्य आणि त्यामुळे पूर्वीचे दिवस राहिले नाही. आज त्या दिवस बदलायचे असतील तर नवीन पिढी ही शिक्षित केली पाहिजे. आज तुम्ही विश्वास त्यांच्याकडे केला पाहिजे आणि जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये संकट आलं तर त्याच्याशी जोर देण्याची तयारी त्या नव्या पिढीची करायची याची आवश्यकता आहे. ते करायचं असेल ते शिक्षण ज्ञानदान या शब्दाचं काही नाही ते ज्ञानदानाचं काम आज सर्वांचं ठेवते वावरं अतिशय कष्टाने करताय तुम्ही सगळ्यांना साथ दिसताय त्यावर माझी काळजी आहे की या तालुक्याचं शिक्षण बदलते. एकोणीसशे त्रेचाळीस बाप्त झाली एकोणीसशे सत्याहत्तर झाली मी अनेकदा या जिल्ह्यामध्ये येत असे जिल्ह्याचा पालक पक्षी होतो त्यावेळी इथे याच्यामध्ये दुष्काळी कामाचा आढावा घ्यायचा दुसरं काही कामच नसायचं विष्णू यांच्या सरकार कर्तृत्वा एक देशाच्या भागामध्ये होता आणि त्याचा साधला अध्यक्ष अभिला असायचा पाणी आणि लोकांचा काम आणि मग एकेकाळी दुष्काळी भागामधून हा जो सगळा परिसर होता मुंबईमध्ये काफळी गेले होते आणि काम करताना जास्तीत जास्त लोक या तालुक्यातले असेल असं ते चित्र बदलले त्याचं शिक्षण बदललं त्याचं महत्त्वाचं कारण शिक्षण झालं नवी पिढी शिकली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण गेलो पाहिजे. बाहुबली शेती केली त्या शेतीचा अभ्यास शिकू आम्हाला शेती केली पाहिजे हा याच्या तरुणांच्या मनामध्ये आला आणि त्याचा प्रकार आज करायचं राहिलेला बदलले. मी शाळेला सांगतो शाळेला आता येताना मी काही बघत होतो हेलिकॉप्टरवर मंगळवारला गेला काही माहिती आणि जसं तुमच्या भागात आलो तसे वंदे दिसायला मी दिवस
तुमच्या वाट्यात दिसत ही वजन आहे पहिल्यापेक्षा शिक्षण वजन आहे आणि ते शिक्षण तुम्ही सगळ्यांनी कष्टाने वजन उत्तम शिक्षित करून पाहिजे. ठीक आहे, आता गाईंबाबत काही रोगाचे पृष्ठ निर्माण झाले त्यांना कसा मार्ग करायचा हा प्रयत्न करावा लागेल. मी स्वतःच्या लक्ष देणार आहे आणि एकेकाळी या गाईंबाला तुमच्या तालुक्याचं नाव देशात गेलं, देशाच्या बाहेर गेलं होतं हे तुम्ही करू शकता. हे चर्चा मी केल्यावर माझी खात्री आहे की नवी पिढी एका वेगळ्या दिवशी आहे आणि त्याला चांगली दिशा दाखवणं एका बाबूरावचा आदर्श पुढे ठेवण्याच्यानंतर नव्या पिढीला वाटते आणि त्यावर असं जे काम करतात त्यांचा सन्मान करणार, त्यांच्याबद्दल कुशलतेचा व्यक्त करणार, त्यांच्या गावाला तुझी माझी सगळ्याची साथ कायम मिळेल अशी काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आज बाबूरावजी त्यांच्या जीवनाचा संसार आज या पुस्तकाच्या माध्यमातून ते लिहिले या पुस्तकातून कशा कशा सत्याला त्यांनी वाद केली आणि फुले गेले याच्या समाधीचं त्यांचे स्वतःचे अनुभव आले. माझी विनंती विशेष चलून फिरलेली आहे हा ग्रंथ वाचा. याच्यातून संकटाला मात करण्याच्या समाधीचा आत्मविश्वास कसा येतो हे तुम्हाला कळेल. जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि मी या पुस्तकाचे प्रकाशन झालं या ठिकाणी करतो, जाहीर करतो. बाबूरावला अंत्यकरणापासून शुभेच्छा.